नमस्कार, मी वृषाली नरसगौडा, वृषराज क्लासेस यूट्यूब चॅनल मध्ये आपला सर्वांचं स्वागत। आज आपण आलो आहोत कोंढवाळ गल्ली छत्रपती शिवाजी रोड या एरियामध्ये। इथल्या मंडळांनी राजगडची सुंदर अशी प्रतिकृती केली आहे, तर आज आपण ती प्रतिकृती पाहणार आहोत आणि त्याबद्दलची थोडक्यात माहितीही घेणार आहोत। राजगडची थोडक्यात माहिती देण्यासाठी आज आपल्या बरोबर आहे कोंढवाळ गल्लीतील कुंजल नावगेकर। नमस्कार, माझं नाव कुंजल नावगेकर, मी राहतो कोंढवाळ गल्ली बेळगाव। किल्ला राजगड, गडांचा राजा आणि राजांचा गड हा किल्ला शिवाजी महाराजांचा एकदम जवळचा किल्ला। शिवाजी महाराजांनी केवळ 26 वर्षे इथं राजकारण चालवलं। हा अजून बेलाद आणि घट्टमुट्ट किल्ला आहे। शिवाजी महाराजांनी 3 माचीत असं हा गड रेचवलेला आहे आणि सगळ्यात वरचा भाग आहे हा पालेकिल्ला। पहिला आपण येतो पालीगाव। पालीगाव हे पाली गणपतीकडे आहे। पालीगाव एकदम सोपाने, तिथनं हत्ती सुद्धा या दरवाज्यात नसतो। पालीगावातनं आम्ही जातो पद्मावती माचेवर। पद्मावती माचेवर आपल्याला लागते की घोडेत्र पद्मावती मंदिर आणि पद्मावतीत सईबाईची समाधी आणि रामेश्वर मंदिर ध्वज आणि कोठार दारू कोठार। आपल्या सांगण्यात येते की पद्मावती देवी इथं राहत होती, म्हणजे तिचा रहिवास होता इकडं। जरा समोर आपल्या आल्यावर दीपस्तंभ लागतो। दीपस्तंभ नसून ते कौतुरगौरव स्तंभ आहे। कौतुरगौरवाच्या स्तंभाच्या समोरच, अगदी समोरच सई बहिणीची समाधी आहे। ही राजांची पहिली पत्नी होती आणि आणि धर्मवीर संभाजी महाराजांची आई होती। इकडनं जाते ही चोरवाट। चोरवाट ही पुण्यापासून जवळच आहे, म्हणजे आत्ताच्या ट्रॅकर्स ह्या चोरवाटेतनं ट्रॅक करतात। आणि ह्या साईडला येतं हा गुंजवणी दरवाजा। सदर ती त्या काही सदर होती, आताची ती पर्यटक निवास आहे। की काही लोकांना तिथं अजून पण जरा अवशेष आहेत त्या सदरमध्ये। जरा समोर आपल्यास आल्यावर दारू कोठार लागते। दारू कोठारच्या जरा समोर गेल्यावर रामेश्वर मंदिर लागतं। रामेश्वर मंदिरमध्ये जी मूर्ती आहे ती शिवकालीन आहे। जरा समोर आल्यावर दरवाजा लागतो। दरवाजा एक वाट पाली किल्ल्याला जाते आणि दुसरी वाट सुव्या माचीवर जाते। आता आपण जाणार आहोत गुंजवणे दरवाजा। गुंजवणे दरवाजा हा पुण्यापासून 60 किलोमीटर अंतरावर आहे। गुंजवणे गाव आहे आणि गुंजवणे दरवाजा हा यादवाच्या काळातला दरवाजा आहे। त्याच्यावर 2 चिन्ह आहेत, जे हत्ती लक्ष्मीच्या अंगावर फुलं टाकतात। एक पांढरा हत्ती एक आहे आणि एक काळा हत्ती आहे। आपण आता गुंजवणे दरवाज्यातनं आलो तर एक वाट पद्मावती माचीला जाते आणि दुसरी वाट महादरवाजाकडे जाते। महादरवाजा हा बालेकिल्ल्याचा सगळ्यात मेन दरवाजा, म्हणजे मेन गेट होतं एंट्री। त्या महाद बालेकिल्ल्यावर आपल्यास जननी मंदिर दिसतंय, राजांचा वाडा दिसतोय, चंद्रतळ दिसतंय आणि बाजारपेठ दिसते आम्हाला। एक वाट सुव्या माचीकडे जाते आणि दुसरी वाट पद्मावती माचीकडे जाते। आपण आता सुव्या माचीवर जाऊ। सुव्या माचीवरनं आल्यानंतर हा चिलकती बुरुज लागतो। चिलकती बुरुज नंतर हे इकडनं आल्यानंतर हे हत्तीप्रस्थ लागतं। हे हत्तीप्रस्थ नाव कशाला दिले काय, ते पहिला हत्तीसका दिसतंय। जो समोरनं पोर्शन आहे तो हत्तीसका दिसतो म्हणून त्याला हत्तीप्रस्थ दिलं। आणि हा नेडं म्हणजे ते निसर्गाचं आहे, ते कोण बनवले नाही का, कोण केले नाही, ते निसर्ग आहे। जर आम्ही हत्तीप्रस्थ झाल्यानंतर नेडं झाल्यानंतर चोरवाट लागतो। चोरवाटेनं जरा समोर आलं की 2 टाकी लागतात पाण्याच्या आणि एक समाधी लागते। ही समाधी संताजी शिवकर आहे। संताजी शिवकर हे या सोयामाचीचे किल्लेदार होते। त्यांना तोफेचा गोळा लागून त्यांची मृत्यू झाली म्हणून त्यांची इथंच ह्या लढाई, म्हणजे जेव्हा औरंगजेब इथे वेढा घातला राजगडावर, तरीच त्यांचा तोफेचा गोळा लागून त्यांची मृत्यू झाली म्हणून त्यांची समाधी आहे इथं संताजी शिवकर।
तिथं समोर समोर आलं की आपल्यास हे नेड म्हणजे ते हत्तीप्रस्थ आणि नेड हत्तीप्रस्थ म्हणजे हे हत्ती सगळं दिसतं म्हणून आणि ते नेड म्हणजे डोळ्यासारखं दिसतं म्हणून नेड. आता आम्ही जरा समोर आलं की तटातील गणपती दिसतो. त्याच्या जरा समोर आला असतं आपल्यास गुप्त दरवाजा दिसेल. गुप्त दरवाजानंतर आलो हा काळेश्वरी बुरुज आहे. काळेश्वरी बुरुजावर आपल्यास भागीरथी मंदिर दिसतंय, तलाव दिसतंय. त्यानंतर आम्ही जाणार आहोत संजीवनी मंदिर. त्यानंतर आम्ही जरा समोर आल्या तर तटातील मारुती दिसतो. तटातील मारुती म्हणजे हा कोरलेला आहे मारुती, म्हणजे जे श्रद्धा आहे ती देवांवर ती इथे तटात दिसू शकते. म्हणजे जे मावळे इकडे राहत होते ते इकडेच पाय बिया सगळं पडत. त्यानंतर आम्ही जरा समोर आलो इथे तीन टाक्या दिसतात, म्हणजे शिवाजी महाराजांनी सगळ्या ह्याच्यावर टाक्यांची व्यवस्था केलेली आहे. अजून जर राजगड करावा असं का वाटलं मला? आम्ही पहिला ठरवलं की जो पाण्यातला किल्ला आहे तोच ठरवायचा, पण ही जागा एवढी घाण होती की मग ते एवढं स्वच्छ करायसाठी आम्ही एवढं त्रास घेतलो. मग ते उंच करून किल्ला बांधायचे असा आम्ही प्रयत्न केला, म्हणून हा किल्ला उंच बांधला. नाही खरंच ही जागा मीही आधी बघितलेली. या मुलाने ही जागा स्वच्छ करायला किती मेहनत घेतली असेल ह्याची पूर्ण कल्पना मला आहे. बरं, हा किल्ला बनवायला तुम्हाला किती दिवस लागले साधारण? हा किल्ला बनवायला आम्हाला 15-20 दिवस लागले. बरं, किती जणांनी मिळून केला हा किल्ला? आम्ही आमची 20-25 जणांची टीम आहे. ओके, आम्ही हा किल्ला बांधायला घेतला. या किल्ल्याच्या रचनेविषयी माहिती तर तू अगदी सुंदर सांगितलेस, पण या किल्ल्याबद्दलचा इतिहास थोडक्यात सांगू शकतोस? किल्ल्याचं आधीच नाव मुरुंग देवाचा डोंगर होत. मुरुंगदेव हा ब्रह्मदेव असं झालं ते नंतर पुढे ब्रह्मदेव नंतर मुरुंगदेव झालंय. मुरुंगदेव देवाचा डोंगर हा असं म्हणत होते. मुरुंगदेवाची पत्नी ही पद्मावती. पद्मावती देवी इथे रहिवास करत आहे म्हणून ती पद्मावती माची बांधली. इकडं जी खालती ती पद्मावती माची आहे. त्यानंतर किल्ल्याचं म्हणजे हा यादवकालीन किल्ला आहे जे देवगिरीचे होते. जो देवगिरीचा किल्ला बांधला तो त्यांचेच हे वंश. आणि देव हे यादव म्हणजे हे श्रीकृष्णाचे वंशज आहेत. मग हा किल्ला शिवाजी महाराजांनी 1642 ला बघायला आलेले किल्ला. म्हणजे शिवाजी महाराजांचं जागिरी गावली शिवाजी महाराजांची, म्हणजे शिवाजी महाराजांची आजोबाची जागिरी शिवाजी महाराजांना गावली. मग 1642 शिवाजी महाराजांचं वय हे 12 वर्षाचं होतं. मग 1646 आणि 1647 मध्ये हा किल्ला बांधला शिवाजी महाराजांनी. मग ही पहिली राजधानी झाली. 26 वर्ष शिवाजी महाराजांनी इथनं इतिहास घडवला. म्हणजे शिवाजी महाराजांनी अफजल खानचा वध असू दे किंवा शाहिस्तेखानाची बोट छाटू दे किंवा सुरतची लूट असू देत हे शिवाजी महाराजांनी इथंच केली. जे प्लॅनिंग होतं ते सगळं इथंच ह्याच किल्ल्यावर झालेलं. बहिर्जी नायक याचे मुख्य खेर होते. आणि सगळ्यात मोठा सल्यूट म्हणजे जे तानाजी मानुसरे जेव्हा त्यांनी शपथ घेतली ती ह्याच इथंच ह्याच किल्ल्यावर घेतली. जो गड आधी लगीन कोंढाण्याचा आणि मगच माझ्या रायबाचा हा जो हा शब्द आहे ती त्या तटबंदीला तुम्ही अजून सुद्धा कान लावून ऐकला तर ते ऐकू शकता. धन्यवाद. तर राजगडचे प्रतिकृती बनवण्यात
ज्या ज्या मुलांनी योगदान दिलं त्यातील कोणी मुलं आज इथे प्रेझेंट आहेत, तर खरंच सगळ्यांनी खूप छान शिवाजी हे राजगडची प्रतिकृती बनवली आणि कुंजल इतके छान माहिती दिल्याबद्दल पुन्हा एकदा तुझे खूप खूप आभार. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. महाराज की जय.